Exclusive DJ Rish and Mahesh. जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल जे क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ झालेला आहे तो एकदम कडक झालेला आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जितके आपण मटेरियल यूज केलेले आहेत त्या मटेरियलचे डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तिथून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर रोजचे मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर डायरेक्ट डेमो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या इन्स्टावर जाऊन सगळे डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता. आपली इन्स्टा आयडीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचा. आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत त्यावेळेला तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सुरुवातीला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून पहिल्यावाल्या बीटवर यायचं, प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपले इमेजेस ठेवलेला असाल तो वाला फोल्डर तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथून फोल्डर सिलेक्ट करून घेतल्यानंतर पहिलावाला इमेज सिलेक्ट करायचा आणि नेक्स्ट बीटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. पुन्हा प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट बीटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. पुन्हा त्याच प्रकारे तुम्हाला प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट बीटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत. हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत. तर सगळे इमेजेस ॲड करणं झाल्यानंतर तुम्हाला एकदम सुरुवातीला यायचं 0.0 सेकंडवर प्लसवर क्लिक करायची, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जे आजच्या व्हिडिओमध्ये ओव्हरले वापरलेला आहे तो वाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. याची लेअर 4.16 सेकंडपर्यंत ठेवायची, एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. पुन्हा सुरुवातीला यायचं आहे, इथून प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ह्यू ऑलमध्ये जाऊन जे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इमोजी PNG वापरलेले आहे तो वाला तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं. तर इथून आपण हर्टवाला जो इमोजी PNG आहे तो सिलेक्ट करून घेऊ. तर मित्रांनो, आपण हावाला हर्टवाला इमोजी वापरणार आहोत. तर तुम्हाला इथून मूव आणि ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरवाला ऑप्शनमध्ये जाऊन अशा प्रकारे जो आपला इमोजी आहे तो लहान करून घ्यायचं आहे. याची लेअर तुम्हाला 4.16 सेकंडपर्यंत पांगून घ्यायची आहे. इथून बॅक यायचं आहे. सिम्पली तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इमोजीवाल्या इमोजीवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर इमोजीवाल्या इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून पेस्ट करून घ्यायचं आहे. इथून बॅक यायचं आहे, पुन्हा शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर दुसऱ्या नंबरवाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर बॅक यायचं आहे, बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. तर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला हवाला जो इमेज आहे इफेक्ट येतो तुम्हाला जिथं तुम्हाला 6 इमेज लगातार दिसतील तिथं तुम्हाला सुरुवातीला हवाला इफेक्ट 3 वेळेस ॲड करायचं आहे. तर इथं 6 इमेज सुरुवातीला इथे 3 वेळेस हवाला इफेक्ट 3 इमेजवर ॲड करून घ्यायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला डबल 6 इमेज दिसेल. इथं पण तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो 3 इमेजवर ॲड करून घ्यायचा आणि 3 इमेज सोडून घ्यायचे. तर त्यानंतर तुम्हाला 2-2च इमेज दिसेल सारखे, त्या 2-2 इमेजवर तुम्हाला ॲड करत जायचं हवाला इफेक्ट. आणि पुढं 6 इमेज दिसेल ती त्या 3 इमेजवर ॲड करायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला 2-2 इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करायचं आहे. आणि एकदम लास्टला येऊन तुम्हाला 8 इमेजेस दिसतील. तर याच्यातून तुम्हाला सुरुवातीचे जे 4 इमेजेस आहेत त्या 4 इमेजांवर तुम्हाला हवाला इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचं आहे. इथून तुम्हाला बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर जो आपला 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे जिथं आपण 6 इमेजवर 3 इमेजवर इफेक्ट ॲड केले होते, 3 इमेज राहिले होते त्या 3 इमेजवर ॲड करायचं. आणि पुन्हा डबल जे आपण 6 इमेजवर पहिला इफेक्ट ॲड केला होता आणि 3 इमेजेस राहिलेले तिथं तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करायचं आहे. पुढं आल्यानंतर तुम्हाला इथं थोडं गॅप द्यायचं आहे. तर पुढं तुम्हाला
इथं एक इमेज झाल्यानंतर एक इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करायचा आणि एकदम लास्टला यायचं शेवटलं आणि जे 4 इमेज राहिलेले आहेत ते 4 इमेजवर हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. इथून बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला हवाला जो आपला 4 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथून बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला हवाला इफेक्ट फक्त जिथं जिथं मी तुम्हाला मोठाले इमेज दिलेले आहेत तिथं ॲड करायचं आहे. तर इथं 7.8 सेकंडवर येऊन इथं हवाला इफेक्ट ॲड करायचं आहे. थोडं पुढं यायचं आहे आणि 10.1 सेकंडवर येऊन हवाला इफेक्ट ॲड करायचं आहे. याच्या पुढं तुम्हाला आपले जे मोठाले इमेज आहेत ते लगातार दिसतील. तुम्हाला 2 इमेज झाल्यानंतर एक मोठा इमेज दिसेल. लास्टपर्यंत तुम्हाला हवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. तर लास्टपर्यंत ॲड करून घेतल्यानंतर इथून बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. जो लास्टवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर पुन्हा बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो फक्त तुम्हाला जे मी पुढं लहान लहान छोटाले इमेजेस दिलेले आहेत त्या सर्व लहान लहान इमेजांवर तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा. तर तुम्हाला 27 सेकंडवर यायचं. इथं तुम्हाला सिम्पली लहान इमेज दिसतील. त्या सर्व लहान इमेजांवर तुम्हाला हवाला इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचं आहे. इथून तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या पहिल्यावाल्या बिटवर येऊन जायचं आहे. तर इथून अशा प्रकारे पहिल्यावाल्या बिटवर येऊन आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि व्ही ऑलमध्ये जाऊन जी आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक ब्लॅक बॅकग्राऊंड PNG वापरलेली आहे ती वाली तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. याची लेअर तुम्हाला लास्टपर्यंत पांगून घ्यायची आहे. लास्टपर्यंत पांगवल्यानंतर तुम्हाला जर लोगो ॲड करायचा असेल तर तुम्ही लोगो ॲड करू शकता. तर मी आता लोगो ॲड करत नाही. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.